हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ते धृतराष्ट्र म्हणाला जे असतो तोच वाचायचा ना? हो हो, तेवढं एक दोन वाक्य आहेत जी तीच आहेत. हो. दोन वाक्यांचा ना? हो हो. हो, चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चला तर मग आजपासून आपण स्तर 2 वरती सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात पहिले भगवंत चरणी नम्र वंदन करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करून, श्री नाम निष्ठादास यांच्या चरणी देखील नम्र वंदन करून, उपस्थित वर्गामध्ये सर्व साधकांचे भक्तांचे स्वागत आहे. हरे कृष्ण हरी बोल. आता प्रथम अध्याय घेत आहोत, अर्जुन विषाद योग. ज्याप्रमाणे इथे तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात, मग एक एक श्लोक पठण केला जाईल आणि माताजी अर्थ वाचतील, तर त्याचा आपण विस्तार पाहणार आहोत. हरे कृष्ण. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किम कुर्वत संजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूंच्या पुत्रांनी काय केले? हरे कृष्णा. आता बघा, भगवद्गीतेची निर्मिती घडते ती विषादामुळेच. म्हणजे अर्जुनाचा हा जो विषाद आहे तो स्वतःसाठी आहे का नाही, पण त्याच्या परिवारासाठी आहे. आणि हा विषादच योग मार्गावर त्याला पुढे नेतो आहे. आणि या विषादामुळे मग भगवंतांशी त्याचा योग घडलेला आहे. आणि भगवंतांच्या मुखामधून मग हे गीतेचं प्राकट्य झालं आहे, जे तुम्ही आम्ही इथे अध्ययन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आता भगवंतांनी तर बघा दुर्योधनाला तेव्हाच समज दिली होती की तुझी दुर्गती तर निश्चित आहे. तरीही दुर्योधनाने काय केलं, भगवंतांचं श्रीकृष्णांचं म्हणणं मान्य केलं नाही. आणि अखेरीस काय झालं, मग दोन्ही सेना कुरुक्षेत्राच्या या मैदानावर एकमेकांसमोर उभ्या राहिल्या. आणि या भगवद्गीतेच्या पहिल्या श्लोकाची सुरुवात धर्म या अक्षराने होते. धर्मक्षेत्र आता जो आपण पठण केला, मग यावरून काय लक्षात येतं की यामध्ये धर्माचा मार्ग दाखवलेला आहे. आणि धर्म म्हणजे काय? कर्तव्य. कर्तव्य पथावर कसं मार्गस्थ व्हावं याविषयी मार्गदर्शन आपल्याला गीतेमध्ये सापडतं. आणि आपल्या ज्याप्रमाणे स्वार्थी स्वभावामुळे जो अंध धृतराष्ट्र आहे, मग त्याने पांडवांना तर आपले पुत्र मानलेले नाहीये. मग तो काय म्हणतोय, मामका. म्हणजे मामका या शब्दावरून काय दिसतंय, माझे पुत्र. माझे पुत्र आणि पांडव युद्धभूमीवर काय करीत आहे असा प्रश्न त्यांनी संजयला केलेला आहे. पहिल्याच या श्लोकामध्ये धृतराष्ट्राने युद्ध क्षेत्राविषयीची जिज्ञासा इथे प्रकट केलेली आहे. आणि त्यानंतर मग आता संजय युद्धभूमीवरची काही सविस्तरपणे ज्या काही वार्ता आहे, ज्या काही घटना आहेत, त्या कथन करत आहे. आणि युद्धभूमीवर मग कथा कशा घडत आहेत त्यासाठी पुढे संवाद जो दिलेला आहे तो आपण पाहणार आहोत. श्लोक क्रमांक 2. संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्योपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता इथे आचार्य म्हणजे द्रोणाचार्य, जे कौरव आणि पांडव दोघांचेही गुरु आहेत. मग द्रोणाचार्यांजवळ जाऊन दुर्योधन काय बोलतोय, हे इथे संजय त्या धृतराष्ट्रांना सांगत आहे. आणि मग इथे काय सांगत आहे की वास्तविक द्रोणाचार्य सुद्धा हे सर्व सेनासागर पाहत आहे की कशा प्रकारे समोर उभी ठाकलेली ही जी विशाल सेना आहे आणि पांडवांची व्यूहरचना, मग त्याच्यामध्ये पाहून तर दुर्योधन सुद्धा कुठेतरी व्याकुळ आणि चिंतित झालेला आहे. गुरु द्रोणाचार्यांजवळ जाऊन तो आपला आदर प्रकट करण्याचं एक नाटक, एक दंभ करीत स्वतःची चिंता तो कुठेतरी कमी करण्याचा इथे प्रयास करत आहे. मग पुढच्या श्लोकात तो काय म्हणतो आहे, पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. आता जो दृष्टद्युम्न हा कोणाचा पुत्र आहे? राजा द्रुपदाचा. म्हणजे द्रोणाचार्य आणि राजा द्रुपद यांच्यामधील वैर भावनेची एक वेगळीच कथा येते. ती थोडक्यात आपण इथे जाणून घेऊया. की एकदा काय असतं, एकेकाळी आचार्य द्रोण असतात, ते अत्यंत विपन्न अवस्थेत, म्हणजे अत्यंत कष्टी दरिद्री, ज्यांच्यामध्ये ते जीवन कसं तरी हे करत होते, जगत होते. पण त्यांची जी पत्नी होती तर ती सुद्धा अतिशय कठीण परिस्थितीमध्ये, म्हणजे अगदी पाण्यामध्ये मीठ मिसळून ते दूध म्हणून त्यांच्या त्या मुलाला, पुत्राला, अश्वत्थाम्याला देत असे. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट होती. मग तेव्हा काय होतं की आचार्य द्रोणांनी पूर्वी त्या एका संकटामधून द्रुपद राजाला संकटातनं वाचवलेलं होतं. आणि मग त्यावेळी राजा द्रुपदने त्यांना जेव्हा जरूर पडेल तेव्हा मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि अर्ध राज्य बक्षीस देण्याचं वचनही केलं होतं. पण त्यावेळी जे द्रोणाचार्यांनी ते नम्रपणे नाकारलं होतं. पण आत्ताची त्यांची परिस्थिती पाहता त्यांनी विचार केला की राजा द्रुपद जो आहे तो आपल्या या परिस्थितीत आपल्याला नक्कीच मदत करेल. आणि त्यांनी तर ते आश्वासन दिलेलं होतं आणि म्हणून मग ते राजा द्रुपदाकडे जातात. आणि मग त्याने त्यांना जे दिलेल्या वचनाची आठवण करून देतात द्रोणाचार्य. आणि मुलाच्या दुधासाठी किमान तुम्ही मला एक गाय द्यावी इतकी विनंती करतात, द्रोणाचार्य सांगतात. पण राजा द्रुपद मात्र सर्व विसरून जातो. आता राजा द्रुपदाने ही छोटीशी मदत देण्याचं सुद्धा नाकारलेलं असतं. मग आता आचार्य तिथून रिकाम्या हाताने स्वगृही परत जातात. तेव्हाच मग ते निश्चय काय करतात की या राजा द्रुपदाला मी चांगलाच धडा शिकवीन. मग यासाठी त्यांना जसे शिष्य हवे होते की ते ज्यांचा म्हणजे त्या द्रोणाचार्यांचा बदला पूर्ण करू शकतील. आणि मग अशा शिष्यांचा शोध घेता घेता ते हस्तिनापुरामध्ये येतात आणि योगायोगाने राजगुरू बनतात. मग तिथे 100 कौरव, 5 पांडव यांना ते काय करतात, धनुर्विद्या आणि इतर विद्यांचं रीतसर ज्ञान देतात, शिक्षण देतात. शिक्षण पूर्ण झाल्यावर गुरु दक्षिणेच्या रूपामध्ये ते ते काय मागणी करतात की राजा द्रुपदाला बंदी बनवून समोर हजर करण्याची इच्छा प्रकट करतात. आता गुरु आज्ञा असते आणि गुरु दक्षिणा म्हणून तर हे त्यांना देणं भाग असतं. मग त्यांच्या इच्छेनुसार या सर्व 105 बंधूंनी राजा द्रुपदावर चाल केली आणि बंदी बनवून द्रोणाचार्यांसमोर उभं केलं. द्रोणाचार्यांची द्रुपदाला धडा शिकवण्याची जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली. त्यानंतर त्यांनी राजा द्रुपदाला सोडून दिलं. पुढे राजा द्रुपदाने आपला जो पुत्र आहे दृष्टद्युम्न याला गुरु द्रोणाचार्यांकडेच विद्याभ्यासासाठी पाठवलं होतं. मग द्रोणाचार्यांनी देखील कुठलाही मनात आकस ठेवला नाही, पूर्वग्रह ठेवला नाही, कुठलाही भेदभाव ठेवला नाही आणि त्याला सर्व ज्ञान दिलं. अशा प्रकारे दृष्टद्युम्न हा देखील गुरु द्रोणाचार्यांचा शिष्य बनला. पण आता इथे दुर्योधन काय करतोय की आरंभी जिथे अत्यंत हा दुष्ट कुटील असा राजकारणी हा दुर्योधन इथे उपहासाने द्रोणाचार्यांना म्हणतोय की हा तुमचा शिष्य पहा कसा हा शत्रू पक्षाच्या सेनेची व्यूहरचना त्याने केली आहे. म्हणजे पांडवांची जी व्यूहरचना असते तर ती त्याने केलेली असते आणि द्रोणाचार्यांच्या कुठेतरी अहंकाराला ठेच पोहोचावी आणि त्यांनी युद्धाला प्रवृत्त व्हावं म्हणून इथे दुर्योधन असं म्हणतोय. आणि मग यावरून दुर्योधनाचा स्वभाव आपल्याला कळून येतो. आणि अशा प्रकारे तो हे पूर्व प्रसंग आठवण घटना आठवून त्यांना द्रोणाचार्यांना त्यांच्या आयुष्यातील ही पूर्व घटनेची आठवणही कुठेतरी करून देतो. का बरं? तर दुर्योधन मनातून घाबरलेला आहे. दुर्योधनाकडे असलेल्या या 11 अक्षयणी सैन्यांच्या पुढे पांडवांकडे केवळ किती होती? 7 अक्षयणी सेना होती. पण भगवंत श्रीकृष्ण जे काही आहे तर त्यांनी सारी सूत्र आपल्या हातात घेऊन पांडवांच्या बाजूने उभे राहिलेले. अशा प्रकारे इथे दुर्योधन पुढे काय म्हणतोय मग? अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. येथे या सैन्यामध्ये भीम आणि अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा
द्रोणाचार्यांनी धनुर्विद्येचं शिक्षण दिलेले सर्व महान योद्धे समोर शत्रू पक्षामध्ये उभे आहेत. त्यांची नावे घेऊन दुर्योधन काय म्हणतोय, अत्यंत खोचक अशा शब्दात तो द्रोणाचार्यांना सांगू इच्छित आहे. काय सांगतोय तो? दृष्टकेतुश्चेकितानः वीर्यवान पुरुजित कुन्तिभोजश्च शैव्यश्च नरपुङ्गवः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तेथे श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे दृष्टकेतू, चकितान, काशीराज, पुरुजित, कनकुंती भोज आणि शैब्य यांच्यासारखे योद्धे आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता पांडवांच्या पक्षात उभे असलेल्या या योद्ध्यांची नावं सांगत असताना म्हणजे दुर्योधनाने काय केलं की द्रोणाचार्यांना हे देखील सांगितलं की बघा, ज्या शिशुपालाचा कृष्णाने वध केला होता त्याचा पुत्र दृष्टकेतू हा देखील पांडवांच्या पक्षात उभा आहे. हे एक आश्चर्यच आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलंय की पुरुजित आणि कुंतीभोज हे कोण आहे, कुंतीचे दोन्ही भाऊ देखील पांडवांच्या पक्षात आहे. त्याचप्रमाणे राजा शिबी हे युधिष्ठिराचे सासरे आहे. आता धृतराष्ट्र जरी राजा होता तरी तो जन्मांध असल्याने आणि पुत्रप्रेमाने आंधळ असल्यामुळे त्याला सारा तो राज्यकारभार दुर्योधनाच्या हातीच होता. आणि दुर्योधनाला पांडवांबद्दल नेहमीच असूया होती. आणि मग हस्तिनापुरावर तर त्याला राज्य करायचं होतं. पांडव तर एवढी मोठी विशाल सेना एकत्र कशी करू शकतील याची त्याला कल्पनाच नव्हती. आणि म्हणून ज्यांना युद्धामध्ये पराजित करणं कठीण होणार आहे अशा महापराक्रमी योद्ध्यांचा उल्लेख त्याला द्रोणाचार्यांसमोर करावा असं वाटलं. कोणाला? दुर्योधनाला. मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 6. युधामन्युश्च विक्रांत उत्तम ऊजाश्च वीर्यवान सौभद्रौ द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तेथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तम ऊर्जा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, जे शस्त्र चालवण्यामध्ये निपुण आणि ज्यांना वेदांचं देखील ज्ञान आहे अशा प्रकारचे शस्त्र आणि शास्त्रामध्ये जे प्रवीण आहेत आणि एकटेच 10,000 योद्ध्यांचं संचलन आणि नेतृत्व करणाऱ्या या वीर पुरुषांना महारथी म्हटलं जातं. तर सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्र हे देखील काय आहे, महारथी आहेत असं दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगत आहे. पुढे सांगितलेलं आहे, अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य सैन्यार्थं तान् ब्रवीमि ते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरिता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. हरे कृष्णा. आता या पांडव सेनेमध्ये जे योद्ध्यांविषयी सांगून सुद्धा बघा द्रोणाचार्यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. आणि म्हणून आता दुर्योधन काय करतोय, आपल्या सेनेमध्ये जे महान योद्ध्यांविषयी बोलायला सुरुवात करत आहे. आता इथे काय म्हणतोय तो, नायका मम सैन्यस्य असे म्हणताना त्याचा अहंकार दिसून येतोय. हा मम जो असतो तो सर्वात कठीण खतरनाक असतो. रावणाला सुद्धा बघा मीपणाने हरवलेलं होतं. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 8. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितेञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिः तथैव च. हरे कृष्ण. हरे कृष्णा. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धा आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता दुर्योधन इतका विचित्र याचा आहे की मुळात तो घाबरलेला आहे. कुठेतरी त्याला अहंकार भावना आहे, कुठेतरी शंका पण आहे की काय होणार आहे युद्धामध्ये. तर इथे काय म्हणतोय तो द्रोणाचार्यांना की भवान म्हणजे आपण स्वतः तर आहातच, आणि त्याशिवाय आपल्या बरोबर मग भीष्म आहे, कर्ण, कृपाचार्य इत्यादी महान योद्धे आपल्या सैन्यात आहे. आता वास्तविक पाहिलं तर भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य हे दोघेच पांडवांच्या सेनेला पराभूत करण्यासाठी समर्थ होते. पण दुर्योधनाच्या मनामध्ये संदेह आहे आणि म्हणून तो अशा प्रकारे इथे बोलत आहे. पुढचा श्लोक 9 घेऊया.
अन्ये बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः। हरे कृष्णा। हरे कृष्णा. एक सेकंड. हा. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर इथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. हरे. हरे कृष्णा. इथे दुर्योधन म्हणतोय की मदर हे त्यक्त जीविताः, म्हणजे पुन्हा मी माझ्यासाठी, म्हणजे हा त्याचा अहमपणा काही प्रत्येक याच्यामध्ये आहे. महाभारतात जर आपण बघितलं तर त्याचा प्रत्येक याच्यामध्ये अहंकार दिसून येतो. आणि मग माझ्यासाठी मग जीवनाचा त्याग करण्याच्या इच्छेने हे सर्व जे काही शूरवीर आलेत, मग हे सर्व शूरवीर बाण तोमर अन्य शस्त्रे चालवण्यात निपुण आहे. अशी आत्मप्रशंसा करण्यामागचं कारण काय? तर दुर्योधनाच्या मनामध्ये असणारी भीती, आणि म्हणूनच तो अभिमानपूर्वक मिथ्या गर्व करत आहे. पुढे जाऊन बघूया. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं। हरे कृष्ण. हरे कृष्णा. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रचलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता तू स्वतःच सर्व सारवासारव करत आहे, कशा प्रकारे आपला युद्धामध्ये विजय होईल. मग त्यासाठी आता तो म्हणतोय की पितामह भीष्मांच्या या अतुलनीय बलाने आमची सेना जरी सुखरूप असली तरी भीमाच्या बलाने जी काही पर्याप्त असलेली पांडवांची सेना आहे ती तुलनेने समर्थ आहे. का? तर पांडवांप्रती त्यांच्या सेनेची वचनबद्धता प्रकर्षाने दिसून येते. कुठेतरी त्याला आता मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्याला ते वाटत आहे की इथे कमी प्रमाणात असू नये. हा जो कॉन्फिडन्स, ही जी वचनबद्धता, जे आश्वासक इथे जो दिसतोय समोर, की शत्रुपक्ष जो पांडवांकडे कसा आहे, तर त्याच्यामध्ये त्याला ते आपल्या स्वतःच्या या सेनेमध्ये तर दिसत नाहीये. आणि मग अर्जुनही बघा पुन्हा पुन्हा धनुष्य हातात उंच धरत आहे, याचा अर्थ तो युद्धासाठी उत्सुक आहे. पण इथे दुर्योधनाच्या मनात मात्र विश्वास दिसत नाही. अशा प्रकारे इथे वर्णन केलेलं आहे. पुढे सांगितलेलं आहे. अयनेषु च सर्वेषु यथा भागमुपस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि। हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता तुम्ही सर्वांनी सैन्यव्यूह रचनेतील नेमक्याने उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता वास्तविक जर पाहिलं तर पितामह भीष्म हे शूरवीर योद्धा आहेत. म्हणजे ते वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि अनुभवाने देखील वृद्ध आहेत. म्हणजे इतका त्यांच्याकडे पूर्ण अखंड ब्रह्मचर्य व्रत आणि इच्छा मरणाचं तर वरदान त्यांनी प्राप्त केलेले. आणि अशा प्रकारे तर ते अतिशय शूरवीर योद्धा. आणि मग इथे तरी देखील दुर्योधन काय म्हणत आहे की यांचं चारी बाजूंनी रक्षण करायला हवं, अशी सूचना ते आपल्या सेनेला देत आहेत. मुळात ही सूचना देण्याची काहीच आवश्यकता नव्हती. तर याला कारण काय, की दुर्योधनाच्या मनात एक शंका आला. काय बरं? की दुर्योधनाचा हा जो भाव आहे की कुठेतरी आपण पराजित होऊ, अपयशाची ही भावना, की कशा प्रकारे समोरचे युद्धामध्ये आपला विजय होईल का नाही, याची शाश्वती वाटत नाही. आणि म्हणून तो कुठेतरी पितामह भीष्मांना संरक्षण देण्याची आज्ञा सेनेला देतोय. आणि अशा प्रकारे दुर्योधनाचा भाव पाहून पितामह देखील कुठेतरी प्रसन्न होतात आणि दुर्योधनाला आनंद व्हावा म्हणून ते काय करतात, आपला शंख उच्च स्वरामध्ये वाजवतात. आता शंखांचं वर्णन आहे. तस्य संजनयन हर्षं कुरु वृद्ध पितामहः सिंहनाद विनद्योच्च शंखं दद्मौ प्रतापवान। हरे कृष्ण. हरे कृष्णा. नंतर कुरुवंशात वयोवृद्ध, महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजवला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला. हरे कृष्ण. अशा प्रकारे हे जे शंखाचं वर्णन आहे, पुढे 13वा श्लोक जो आहे,
ततः शङ्खाश्च वीर्यश्च प्रणवानक गोमुखाः सहसैवाभिहन्यन्तस्तशब्दस्तु मुलोऽभवत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुतार्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा 12 आणि 13 मध्ये काय वर्णन आहे की युद्धाच्या समयी इतकी सारी वाद्य कशासाठी वाजवत असावीत. मुळात विचार केला तर या ध्वनींचा हृदयाशी मोठा संबंध आहे. आता या सर्व रणवाद्यांचे एकत्रित आवाज काय करतात, शत्रूला भयकंपित करतात. आजही आपण पाहतो बघा की लढाऊची विमान आहेत मग खूप मोठा आवाज करीत उड्डाण करतात. तसंच युद्धभूमीवरील हे जे वृत्तांत सर्व जे काही घटना आहे ते कथन करताना संजयने आतापर्यंत मग कौरव काय करीत आहे हे धृतराष्ट्राला सांगितलं. आणि आता काय आहे की तो पांडव काय करीत आहे हे सांगू लागत आहे. पुढील श्लोक क्रमांक 14. ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यो शङ्खौ प्रदत्मतुः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता पांडवांच्या बरोबर भगवंत साक्षात प्रत्यक्ष भगवंत आहेत. मग भगवंतांनी आणि त्या पाठोपाठ इतर पांडवांनी शंख कसे वाजवले, मग याचं वर्णन संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. ते बघूया. पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या पद्मजन्य नावाचा शंख वाजवला. अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजविला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला प्रौंड्र नामाचा शंख वाजविला. हरे कृष्णा. आता या श्लोकामध्ये बघा पांडव आणि त्यांच्या शंखांची वैशिष्ट्यपूर्ण अशी नावं आलेली आहे. आता पांचजन्य हे भगवंतांच्या श्रीकृष्णाच्या शंखाचं नाव आहे. श्रीकृष्णांचे जे गुरु आहेत सांदीपनी मुनी, मग यांच्या मुलाचं शंख रूपात राहणाऱ्या या पंचजन राक्षसानं अपहरण केलं होतं. आणि मग गुरुदक्षिणा म्हणून मग भगवंतांनी त्या पंचजन राक्षसाचा वध केला होता आणि आपल्या गुरूंच्या मुलाला गुरूंकडे परत आणून सोडलं होतं. आणि अशा प्रकारे सतु पंचजनम हत्वा शंखम लेभे जनार्दनः सच देव मनुष्येषु पांचजन्य इति श्रुतः. भागवतामध्ये अतिशय सुंदर वर्णन आहे की पंचजनाचा वध केल्यानंतर त्या राक्षसाचा वध केल्यानंतर व त्याचा शंख भगवंतांनी मिळवला आणि त्यालाच पांचजन्य म्हणून ओळखलं जातं. या शंखाचा नाद म्हणजे अधर्माचा नाश आणि धर्माची पुनर्स्थापना हे सूचित करण्यासाठी भगवंत महाभारत युद्धात करत होते. त्यामुळे मग कौरव सैन्यामध्ये काय झालं, भय पसरायला लागलं आणि पांडव सैन्यात उत्साह संचारला. आता देवदत्त हे अर्जुनाच्या शंखाचं नाव आहे. तर अर्जुनाने निवात कवच आदी दैत्यांच्या या विरुद्ध लढाईमध्ये देवांना मदत केली होती. मग त्यामुळे देवराज इंद्राने प्रसन्न होऊन इंद्राने हा शंख अर्जुनाला दिला होता. आणि या शंखाचा देखील प्रचंड ध्वनी होत असे, त्यामुळे शत्रू भयकंपित होत असे. आता या श्लोकामध्ये बघा अर्जुनाला धनंजय असं संबोधलं आहे. का बरं? तर बघा एक छोटीशी कथा येते. कथा भरपूर आहेत पण आपण थोड्या थोड्या प्रमाणात, जसा अध्याय मोठा असेल तसं आपण थोडस कमी प्रमाणात घेणार. जसे अध्याय लहान असतील तेव्हा आपण भरपूर व्यवस्थित सविस्तर कथांना बघूयात. तर आता धनंजय हे नाव कशामुळे मिळालं, तर ज्यावेळी खांडवनाच्या जागी इंद्रप्रस्थ नगरी म्हणजे जेव्हा उभारायची होती, निर्माण करायची होती, मग त्यावेळी तर धनाची आवश्यकता होती. मग तेव्हा अर्जुनाने काय केलं, अनेक राज्यांवर जे काही विजय मिळवलं त्यामधनं धन संपादित केलं आणि म्हणून त्याला धनंजय असं नाव मिळालं. अनेक महाकाय राक्षसांशी भीम देखील एकटाच लढू शकत असे आणि म्हणून त्याला भीमकर्मा इथे जे श्लोकात वर्णन केलेलं आहे. मग सर्वसामान्यांच्या पोटामध्ये जसा जठराग्नी असतो तसा
भीमाच्या पोटामध्ये वृक नावाचा अग्नी उपस्थित होता आणि त्यामुळे त्याची जी पचनाची ताकद होती ती अतिशय विलक्षण जबरदस्त होती आणि म्हणून त्याला भीमकर्मा वृकोदरः असं नाव पडलं. मग त्याच्या शंखाचं नाव काय आहे? पौंड्र. अशा प्रकारे हे शंखांचं आणि इथे यांचं वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन बघूया. श्लोक क्रमांक 16. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्विकीश्चापराजितः द्रुपदौ द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिक नामक शंख वाजविले. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, दृष्टद्युम्न, विराट, पराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाभाऊ पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजविले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे शंखांचं आणि यांचं वर्ण आहे की पांडवांच्या सेनेमधले की कशा प्रकारे आता युधिष्ठिराला बघा राजा म्हणून इथे संबोधलं आहे. आता हे सर्व वर्णन कोण करतायत? संजय. तर संजय हा कौरवांचा मंत्री असून देखील पांडवांच्याच बाजूने होता आणि इथे तर असं दिसून येतं म्हणूनच त्याने युधिष्ठिराचा राजा असा आधीच उल्लेख केला असावा. याचाच अर्थ काय की संजय धर्माच्या बाजूने होता. आणि मग आता 17 आणि 18 मध्ये काय सांगितलं आहे? दोन्ही श्लोकांमध्ये संजयने पांडव सेनेमध्ये जी 18 महारथींची नावं घेतली आहे जे एकापेक्षा एक महान वीर आहेत. या उलट कौरव सेनेमधील केवळ पितामह भीष्मांचाच उल्लेख इथे आपल्याला आपण पाहिला होता. अशा प्रकारे हे वर्णन आहे. माताजींनी हे पठण केलंय. पुढे जाऊया. सघोषोदार्त राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नवश्च पृथ्वींचैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्णा. आता धार्त राष्ट्राणाम म्हणजे या ज्या शब्दाचे दोन अर्थ होतात. काय बरं? तर एक म्हणजे धृतराष्ट्राचे पुत्र आणि दुसरं म्हणजे धूर्ततेने राष्ट्र बळकावणारे. आता हे दोन्ही अर्थ इथे कौरव पुत्रांच्या बाबतीतच लागू पडतात. कारण धृतराष्ट्राच्या पुत्रांनी अत्यंत धूर्ततेने, कपटीने, अधर्माने पांडवांकडनं काय केलं होतं? राज्य बळकावलेलं होतं. मुळात ते त्यांचं होतं का? नाही. काही काळासाठी त्यांना ते दिलं होतं पण तिथे त्यांनी अधर्माने ते बळकावलं होतं. पुढे जाऊन बघूया. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हनुमानाची चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर रूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूह रचनेतील धृतराष्ट्र पुत्राकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा कौरव सेनेने विविध प्रकारची रणवाद्य वाजवली पण पांडव सेनेच्या मनावर त्यांचा फारसा परिणाम झाला नाही. आपण लेवल 1 मध्ये बघितलं होतं. पण भगवंत श्रीकृष्ण यांचा पांचजन्य शंख आणि पांडवांनी केलेल्या शंखध्वनीमुळे काय झालं? कौरवांची सेना भयभीत झाली. का? तर अर्जुनाचा हा जो रथ आहे त्याच्यावर कपिध्वज, त्यावर प्रत्यक्ष पवनपुत्र हनुमान विराजमान आणि त्यांच्याद्वारे मिळालेल्या वरदानाने हवेचा रोख पांडवांच्या दिशेकडून कौरवांच्या दिशेला वळाला आणि पांडवांनी मग केलेल्या या रणवाद्यांच्या आवाजाचं प्रक्षेपण मोठ्या स्वरूपात झाल्याने कौरव सेना भयकंपित झाली. वाऱ्याची दिशा पालटणे म्हणजे शत्रूवर बाजी पलटवणे, त्यांच्यावर वरचढ होणं. आता युद्धशास्त्राच्या नियमाप्रमाणे ज्या सेनेचा आवाज मोठा असतो त्याच्या शत्रू सैन्याची हृदये कंपित होतात आणि मग अशा कमकुवत हृदयाने केलेल्या युद्धामुळे पराभवाकडे वाटचाल सुरू होते. कुठेतरी ते दौर्बल्य
यायला लागतं. आणि मग अशा रणवाद्यांच्या आवाजाने उत्साहित झालेल्या अर्जुनाने काय केलं, युद्धासाठी प्रवृत्त होऊन त्याचं गांडीव धनुष्य वर उचललं आणि तो युद्धासाठी उत्सुक होता हे दर्शवणारा हा श्लोक आहे. आता आपला सारथी बनलेल्या भगवंतांना तो पुढे काय म्हणाला आहे ते पाहूया. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमेच्युत यावदेता निरीक्ष्येऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि त्यांच्याबरोबर मला ह्या भयंकर शस्त्राशस्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करावयाचा आहे, त्या सर्व उपस्थितांना पाहू शकेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुन म्हणत आहे भगवंतांना, कारण भगवंत सारथ्य करत आहे अर्जुनाचं. अर्जुन तर अतिशय लाडका भक्त आहे, प्रिय भक्त आहे, आणि मग भगवंत कुठेतरी त्याचं युद्धामध्ये सारथ्य करत आहे. आणि मग इथे तो काय म्हणत आहे की हे अच्युता, या दोन्ही सैन्यांचे या मधोमध काय कर, माझा रथ स्थापित कर, जेणेकरून या युद्धाच्या कामनेने इच्छेने कोण कोण युद्धभूमीवर आला आहे व त्यांचं निरीक्षण करता येईल आणि मला कोणाकोणाबरोबर युद्ध करायचं आहे त्यांनाही पाहता येईल. योत्समानानवेक्षेमय्य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन पुढे सांगत आहे की या दुर्बुद्धी दुर्योधनाला, अविवेकी जो आहे, तर त्याला साथ देण्यासाठी युद्ध करायला जे आतुर झालेत त्यांना एकदा बघू तर दे. तर बघणं याचा अर्थ काय आहे, दोन अर्थ येतात. आता एक म्हणजे काय, निरीक्षण करणं. दुसरा म्हणजे त्यांना अद्दल घडवण्यासाठी हेरून ठेवणं. आणि हे ज्या आवेशात उत्साहाने अर्जुनाने म्हटलं ते काय दर्शवतं, की अर्जुनाच्या मनामध्ये दुर्योधनाच्या बद्दल अतिशय क्रोध आहे आणि तो युद्धासाठी उत्सुक आहे. व त्यानंतर भगवंत अर्जुनाला काय म्हणाले त्याचं वर्णन संजय म्हणत आहे. संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. संजय म्हणाला, हे वंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता पहिल्या अध्यायामध्ये आपण जेव्हा लेवल 1 ला पाहिलं की 3 प्रतिक्रिया बघितलेल्या, ज्याच्यामध्ये दुर्योधनाचा, अंध धृतराष्ट्राचा आणि अर्जुनाचा कशा प्रकारे, आणि त्याच्यामध्ये तिथे भगवंत काहीही बोललेले नाही. भगवंतांच्या वाणीचा उद्गम, अतिशय पवित्र रसाळ वाणीचा उपदेश आपल्याला दुसऱ्या अध्यायापासून मिळतो. आणि अशा प्रकारे मग संजयने ते काय सांगितलं आहे की अर्जुनाने असं म्हटल्याबरोबर भगवंतांनी काय केलं की दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी हा सर्वोत्तम रथ उभा केला. अशा प्रकारे त्यांनी अर्जुनाने जे काही सांगितलं त्याप्रमाणे ते तसे तिथे केलेलं आहे. पुढे काय आहे, भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व विषयांना आता पहा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता संजय धृतराष्ट्राला उद्देशून म्हणतोय, काय म्हणतोय की हे भरतवंशी राजन, निद्रेवर विजय मिळवलेल्या अर्जुनाला गुडाकेश जे वर्णन आहे, तर मग असं म्हटल्यावर अंतर्यामी भगवंतांनी काय केलं, युद्धभूमीमध्ये जेव्हा दोन्ही सेनांच्या मधोमध रथ उभा होता, मग तिथे भीष्म पितामह द्रोणाचार्य यांच्या समोर उत्तम रथ उभा आहे आणि ते काय म्हणाले, हे पार्थ, एकत्र झालेल्या या कुरुवंशींना पहा. इथे गुडाकेशचे दोन अर्थ होतात. कुरळे केस असलेला म्हणजे असे केस अर्जुनाच्या या राजस व्यक्तिमत्व आणि सुदृढ शरीराला, देहाला शोभणारे होते. आणि गुडा ईश अर्थात निद्रेचा स्वामी, म्हणजे ज्याने झोपेवर विजय मिळवलेला आहे असा. आता अर्जुनाला हवे तेव्हा
आणि तितक्या प्रमाणात झोप घेऊन तो जागृत होण्याची कला अवगत होती. अशाच प्रकारे ही जी कला कोणाला अवगत होती? लक्ष्मणाला. जे रामायण काळामध्ये आपण रामकथेमध्ये बघू शकतो, जाणून घेतलेलं असेल, बऱ्याच जणांना माहित असेल की कशा प्रकारे लक्ष्मण स्वतःच्या निद्रेवर विजय होता. आणि मग या श्लोकानंतर आता अर्जुन मोहाच्या निद्रेत प्रवेश करणार आहे, म्हणून हा शब्द इथे कदाचित योजला असावा. आणि मग भगवंतांसाठी ऋषिकेश म्हणजे अंतर्यामी शब्द प्रयोग करण्यात आलेला आहे. का? तर ते जाणतायत की अर्जुन तर आता मोहग्रस्त होणार आहे, आणि तो जर झाला नसता तर मग आपल्याला गीतेचं ज्ञान मिळालं असतं का? नाही. आणि म्हणून कल्पना करा की आता बघा, तुम्ही वरच्या मजल्यावर उभे आहात आणि तुमचा एखादा आप्त स्नेह मित्र एखाद्या बिल्डिंगच्या इमारतीच्या बाहेर तळ मजल्यावर उभा आहे. आता उंचीवर असल्याने दुरून येणारी एखादी गाडी आपल्याला दिसू शकते, का? तर ते आपल्यासाठी वर्तमान आहे. पण खाली उभ्या असलेल्या त्या मित्राला ती दिसेल का? नाही. त्याच्या नजरेच्या टप्प्यापासून ती अतिशय दूर असेल. जेव्हा ती जवळ येईल तेव्हा त्याच्या भविष्य काळामध्ये त्याला ती दिसेल. तर जेव्हा ती दोघांना दिसत असेल, ते दोघांसाठी काय असेल? वर्तमान काळ असेल. जेव्हा ती निघून दूर जाईल तेव्हा खाली उभे असणाऱ्यासाठी तो भूतकाळ बनेल. पण वर उभं राहूनही अजूनही वरचा जो मनुष्य आहे तर तो बघू शकतो. मग त्यामुळे आपल्यासाठी ती वर्तमानच आहे. आता भगवंत देखील बघा आपल्या सर्वांपेक्षा अशा उंचीवर आहेत की ज्यामुळे त्या जे आपल्याला दिसत नाही ते भविष्यही त्यांना दिसतं, आणि जे आपल्यासाठी घडून जातं तो भूतकाळही त्यांना दिसतो. चौथा अध्याय जेव्हा आपण बघितला होता तेव्हा भगवंत काय म्हणाले होते की अर्जुना, तुझं आणि माझं अनेक जन्म झालेले आहे, तू विसरला आहेस, पण मला ते सर्व लक्षात आहे. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन, तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. अशा प्रकारे हे अंतर्यामी त्रिकालदर्शी भगवंत भविष्य वर्तमान आणि भूतकाळ सर्व पाहू शकतात. व त्यामुळे त्यांनी रथ भीष्म आणि द्रोणाचार्य यांच्या समोर नेऊन उभा केला. व त्यांना पाहताच अर्जुनाचे मोहाच्या निद्रेत त्वरित जाणं संभव होणार होतं. त्यामुळे भगवद्गीतेचं प्राकट्य शक्य झालं. आणि हा उदात्त हेतू नसता, आणि अर्जुनाने बघा सरळ युद्धाला उभं राहावं अशी भगवंतांनी इच्छा असती तर त्यांनी रथ कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्या तरी योद्ध्याच्या समोर नेऊन सहजपणे उभा केला असता. पण भगवंतांची ही काय आहे? लीला आहे, जी आपल्याला वारंवार गीतेच्या पठणाने अध्ययनाने आपण जाणू शकतो. पुढे जाऊन बघूया. तत्र पश्यत्स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरासुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यामध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंडे, मित्र तसेच सासरे व हितचिंतक अर्जुनाने पाहिले. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे काही वर्णन आहे की काय काय कोणाला बघितलं शत्रू पक्षामध्ये, पुढे 27वा श्लोक घेऊया. तान् समीक्ष्य कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया पर्यावेष्टो विषीदन्मिदमब्रवीत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जेव्हा पुत्र अर्जुनाने सर्व प्रकारच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि याप्रमाणे म्हणाला. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता अर्जुनाला बघा पार्थ म्हणून इथे संबोधलाय. आता पार्थ म्हणजे काय? पृथ्वीचा, कुंतीचा पुत्र. तर बघा त्या राजघराण्यामधील हस्तिनापुरामधील सर्वात मोठी जी सून ती कुंती. मग त्यासाठी ती कुंतीसाठी जे कौरव होते पांडव होते कसे होते? सर्व समान होते. आणि मातेची भावना तशीच पुत्राची भावना, म्हणून तशीच भावना अर्जुनाच्या मनात दाटून आली. आणि मग त्याचं हे संबोधन आलेलं आहे. आणि मग दोन्ही सेनेमध्ये असलेलं अर्जुनाचं हे पित्या समान मग कोण आहे? काका आहे. भूरिश्रवा आहे, पितामह भीष्म आहे, पितामह सोमदत्त आहे, द्रोण, कृपाचार्य आदी सर्व जे आचार्य, पुरुजित, कुंतीभोज, शकुनी, शल्य हे जे मामा आहेत, मग दोन्ही बाजूंचे बंधू, 100 कौरव, भीम आदी पांडव, अभिमन्यू, घटोत्कच
दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण, द्रुपद, शैब्य आदी सर्व जे काही सासरे, सात्यकी, कृतवर्मा यासारखे सुहृद यांना जेव्हा अर्जुनाने पाहिलं तेव्हा काय झालं? मग 28-29-30 मध्ये बघूया. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखां च परिशुष्यति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांवर सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढे सांगितलं आहे, वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्रंसते हस्तात् वक्चैव परिदह्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटले, माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत, हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहेत आणि त्वचेचा दाह होत आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अजून एक श्लोक आहे, न शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मला इथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही. मला स्वतःचाच विसर पडला चाललेला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, हे कृष्णा, मला केवळ विपरीत घडण्याची लक्षणे दिसत आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या तिन्ही श्लोकांमध्ये 28-29-30 याच्यामध्ये अर्जुनाने जे काही पाहिलं मग त्याचं वर्णन येतं की आता सर्व बांधवांना पाहून हा जो अर्जुन आहे तो विषाद करू लागला घाबरून. मग त्याचा कंठ शोष होऊ लागला. युद्धाची इच्छा असलेल्या या कुटुंब समुदायाला पाहून त्याच्यामधलं त्राण संपले. मग उभं राहण्याची ताकद उरली नाही, तोंडाला कोरड पडली, शरीर कापायला लागलं, अंगावर भीतीने काटा उभा राहिला. अशा प्रकारे त्याच्या हातामधनं गांडीव धनुष्य गळून पडत आहे आणि त्वचेचा दाह होतोय, मन भ्रमिष्ठासारखं होत आहे. अर्जुनाच्या मनामध्ये हे नैराश्य, डिप्रेशन आलं आणि नकारात्मक जी काही परिस्थिती पाहून मग त्याच्यामधनं तो काय झाला, हतबल झाला. अशा प्रकारे हे वर्णन सर्व दिलेलं आहे. पुढे जाऊन बघूया. न च श्रेयो पश्यामि हत्वा स्वजनमाहवे न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळत नाही. आणि हे कृष्ण, त्यापासून प्राप्त होणारे विजय, सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर बघा, या वास्तविक ज्या काही गोष्टी काही काळापूर्वी घडून गेल्या होत्या, पण अर्जुनाच्या या नकारात्मक मनस्थितीमुळे परिस्थिती देखील वाईट आहे असं त्याला वाटू लागलं. बघा, एखाद्या वेळेस काही नकारात्मक विचार आले मनामध्ये तर आपण कशा पद्धतीने आपल्याला सर्वच वाईटच आठवायला लागतं किंवा वाईटच घडेल अशीच कुठेतरी मनाची भूमिका व्हायला लागते. आणि अशा प्रकारे परिस्थिती कुठेतरी नियंत्रणात आणण्यासाठी मनस्थिती व्यवस्थित करायला हवी आणि त्यासाठी आत्मस्थिती ठीक करायला हवी. आणि यासाठी भगवद्गीता हे उपयुक्त शास्त्र आहे. आणि मग त्याच मदतीने त्याच्या अध्ययनाने आपण काय, अर्जुनाने त्याची आत्मस्थिती ठीक केली. आणि मग 18वा अध्याय जेव्हा आपण पाहिला होता की मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, गांडीव धनुष्य पुन्हा वर उचललं होतं. म्हणजे गीतेने अर्जुनाला त्याचं क्षत्रिय म्हणून मूळ जे कर्तव्य काय आहे ते समजावून दिलं. आणि मग युद्धाचा उद्देश केवळ शत्रूला मारणं नाही, तर पृथ्वीला, या भूमातेला आततायी लोकांपासून वाचवणं आहे. अशा प्रकारे वर्णन इथे आहे. पुढे जाऊन बघूया 32-33-34-35. किन्नु राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काङ्क्षितन्नो राज्यं भोगा सुखानि च त्वयिमेव स्थिता युद्धे प्राणां त्यक्त्वा धनानि च आचार्यः पितरः पुत्राः तथैव च पितामहः मातुलः श्वशुरा पौत्राः शालाः सम्बन्धिनस्तथा एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतु किन्नु मयि कृते निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीती स्यात् जनार्दन. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे
गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची व जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता या रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला सर्वांचा काय लाभ आहे? हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा व संपत्तीचा त्याग करण्यास तयार आहेत आणि माझ्यासमोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी? हे जन, पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या बदल्यातही मी त्यांच्याशी लढण्यास तयार नाही. धृतराष्ट्रांच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार? हरे हरे कृष्ण. आता या चारही श्लोकांमध्ये अर्जुन ज्याप्रमाणे विधानच करत आहे, काय म्हणतोय की मला विजय नको, राज्य नको, इतकंच नाही तर मला कोणत्या सुखाची इच्छा सुद्धा नाही. आता हे असं राज्य घेऊन मी काय करू शकतो? जिवंत राहून मी या राज्याचा उपभोग घेण्यात काय अर्थ आहे? आणि मग अर्जुनाला आता मृत्यू हवासा वाटतोय, मग तो आत्महत्येला प्रवृत्त झालाय. बघा, एखादं संकट, एखादं दुःख, म्हणजे त्याला ते दुःख इतकं भयंकर वाटत असतं मनुष्याला की तो आत्महत्या, त्याला असं वाटतं हा सर्वात सोपा उपाय आहे. आणि मग त्याच्यामधनं त्याला काय वाटत आहे की प्रचंड नरसंहार होणार आहे, संपूर्ण कुरुवंश संपुष्टात येईल की काय. आणि अर्जुनाला मग राज्य नको, मग हत्या करून मिळवलेलं राज्य नकोय का, अशा प्रकारे त्याचं सर्व इथे संकल्प विकल्प होत आहे. मग ज्यांच्यासाठी जे राज्य, भोग, सुखाची इच्छा, जे काही त्याला वाटत आहे, मग तेच आपल्या धनाची आणि प्राणांची पर्वा न करता युद्धासाठी उभे राहिलेले तो पाहतो. मग अशा लोकांना मारून जर राज्य मिळालं तरी त्याचा अर्थ काय होणार आहे? आता बघा, एखादा सुंदर घर बांधलंय, बंगला बांधलाय आणि त्यात राहण्यासाठी कुटुंबच नसेल तर काय अर्थ आहे? अशा प्रकारे मग अर्जुन पुढे जाऊन काय म्हणत आहे की हे जे कृपाचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत, ते मला पित्या समान आहेत. समोर तर माझे पितामह, माझे मामा, सासरे, अन्य आप्त उभे आहेत. यांनी माझे प्राण घेतले तरी मी त्यांना मारू शकणार नाही. आणि या सर्वांना मारण्यापेक्षा मरण पत्करणं मला योग्य वाटतंय. आणि म्हणून मग काय म्हणत आहे इथे पुढे जाऊन की त्रैलोक्याचं म्हणजे आकाश, पृथ्वी, पाताळ राज्य जरी मिळालं तरी मी यांना मारू इच्छित नाही. आणि मग पृथ्वीच्या राज्याची तर कथाच दूर राहिली. स्वर्ग जरी मिळाला तरी मी आप्तांची हत्या करू शकत नाही, आणि स्वजनांनी हत्या केल्याशिवाय जर राज्य मिळालं, अर्जुनाला ते हवे आहे असा याचा अनुलेखन नाही आहे इथे, वर्णन त्याचा तसा बोध इथे होत नाही. अशा प्रकारे याच्यामध्ये त्याचं सर्व जे काही वर्णन आहे, त्याने जी दिलेली कारणं आहेत, आणि त्याला वाटत आहे की हे युद्ध जे करत आहे ते मीच करत आहे. अशा प्रकारे हे विषादाचं वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. पापमेवाश्रयेदस्मात् हत्वैतानाततायिनः तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आततायी आक्रमकांना आम्ही जर ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे. म्हणून राष्ट्रपुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही सुखी होऊ. हरे हरे कृष्णा. इथे सर्व प्रकारचे जे वर्णन केलेले आहे, आता आतताईंचे वर्णन इथे बघा, तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी अतिशय सुंदर दिलंय की 6 प्रकारचे आतताई असतात. म्हणजे कोण? जो विष देतो, जो घराला आग लावतो, जो घातक शस्त्रांशी हल्ला करणारा, जो संपत्ती लुटतो, जो दुसऱ्याची जमीन बळकावतो, जो परपत्नीचं अपहरण करतो. आणि अशा आतताईंचा वध केला तर कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही. हे कशामध्ये आहे? वैदिक मतांमध्ये सांगितलेलं आहे. आणि मग अर्जुनाच्या म्हणण्यानुसार जरी आता ही धृतराष्ट्राची जी मुलं आहेत ती आतताई असली तर त्यांना मारून सुद्धा काय पापच लागेल. मग आपल्या आप्तांना मारू नये असा विचार अर्जुनाच्या मनात इथे कुठेतरी चालू आहे. मग एका बाजूला आता कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य, आणि एका बाजूला काय आहे? क्षत्रिय धर्म. म्हणजे ज्या पितामहांनी मला हाताचा झोका करून खेळवले, ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्विद्या शिकवली, आज त्यांच्यावर मला बाण चालवावा लागणार, या विचाराने अर्जुन काय झाला आहे? अस्वस्थ झाला आहे. त्याच्या मनामध्ये द्वंद्व चालू झालाय. कुटुंब आणि क्षत्रिय धर्म यामध्ये झगडा सुरू झाला आहे, आणि या अंतरामधील द्वंद्वामध्ये इथे अर्जुन सापडलेला आहे. पुढे जाऊन बघूया. श्लोक क्रमांक 37. यद्यपि 37 आणि 38.
यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मानिवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन। हरे कृष्ण। हरे कृष्ण. हे जनार्दन, जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला, तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? हरे कृष्ण. हरे कृष्णा। पुढचाही श्लोक घेऊया। कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नं धर्मोऽभिभवत्युत। हरे कृष्णा। हरे कृष्णा. कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यास गुंतले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण। आता 37, 38, 39 मध्ये काय सांगितलंय की स्वजनांना मारणं योग्य नाही व यांना मारून आपण सुखी होऊ शकत नाही। ही गोष्ट जी अर्जुनाच्या मनात येते मग ती दुर्योधनाच्या मनात आली का? कधी नाही, त्याच्या मनात तर कधीच नाही आली। मुळात पांडवांनी तर 5 गावं मागितली पण दुर्योधन तर तेही दिलं नाही आणि कुठेतरी दुर्योधन आणि अर्जुन यांच्यामधला हा मूलभूत फरक इथे दिलेला आहे। आणि आता मग तो काय म्हणत आहे की माझ्या या राज्य लोभाने कुळाचा नाश होतो आहे असं अर्जुन म्हणतोय। मग लोभाने विवेक नष्ट झालेल्यांना कुलनाशाने आणि मित्रांशी द्रोह करण्याने होणारे जे पाप दिसत नसलं तरी आम्हाला ते पाप समजत आहे। ते कसं आहे, अधर्मी आहे ते, पण आम्हाला तर धर्म समजत आहे। मग या अधर्माचे पालन कसं करावं अशा प्रकारे अर्जुन इथे विचारत आहे। 40 आणि 41 मध्ये बघूया। अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः। हरे कृष्ण। हरे कृष्णा. हे कृष्ण, कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्रिय जाती पतन झाल्यामुळे हे कृष्ण वृष्णी वंशजा अवांछित संतती उत्पन्न होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण। अशा प्रकारे हे जे वर्णन आहे पुढे पण वर्णन काय केलंय। संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्तपिण्डोदक क्रियाः। हरे कृष्ण। हरे कृष्णा. अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळ तसेच कुळ परंपरा नष्ट करण्यासाठी निश्चितच नरकमय स्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. हरे कृष्ण. हरे कृष्णा। तर बघा कुलधर्म म्हणजे तो इतका या गोष्टींवरती आता एक एक कारण देत आहे जी आपण 18 दिवसांच्या उपक्रमामध्ये बघितली होती की अर्जुनाने कशी कारण दिली होती। मग त्याचाच इथे विस्तार आपण पाहत आहोत की कुलधर्म नाहीसा झाला तर मग काय होईल, अधर्म वाढेल। मग युद्धानंतर केवळ स्त्रिया आणि मुलं उरतील, मग त्यांची दुर्गती होईल। आणि मग पुढे काय म्हणतोय की या अधर्माने कुलस्त्रिया दूषित होतील, म्हणजे एकट्या स्त्रियांवर मग अत्याचार केला जाईल, मग त्याने वर्णसंकर होईल आणि मग या वर्णसंकरातून काय होईल, चांगली जी काही संतती आहे ती निर्माण होणार नाही। अशा प्रकारे हे जे वर्णन आहे मग पुढे जाऊन बघूया 42 आणि 43 मध्ये। दोषैरेते कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्मा कुलधर्माश्च शाश्वताः। हरे कृष्ण। हरे कृष्णा. वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दृष्ट कृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्य उद्ध्वस्त होतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा। 43 मध्ये तेच सांगितलं आहे। उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणाय जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुमा। हरे कृष्ण। हरे कृष्णा. हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुल परंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्य निवास करतात. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. आता बघा, त्याला लक्षात येत नाही आपण कुठून कुठे सुरुवात केली आहे आणि कुठपर्यंत आता त्याचा म्हणजे तो तर्काची कडीच करायला लागलाय. आता वर्णसंकरामधून पैदा होणारी जी काही संतती आहे मग ती सुद्धा पापी अधर्मी असेल असं तो म्हणतोय. मग आपली पुढील पिढी उरणारच नाही असं वाटतंय आणि मृत्यूच्या पश्चात मग पिंडदान करायला कोणी राहणार नाही. मग याने काय होईल, पितरांची सुद्धा अधोगती होईल आणि या कुळधर्माच्या मग दोषातून मला मुक्त करा असं तो काय सांगतोय, भगवंतांना सांगू पाहत आहे. आणि वर्णसंकरामधनं पिढ्यानपिढ्या चालत आलेला कुलधर्म नष्ट होईल आणि मग या दोषातून अर्जुन पुढील पिढीला इथे कुठेतरी वाचवण्याचा हा त्याचा कुठेतरी हा एक प्रयास आहे. मोह मोहाद्वारे त्यांनी हा प्रयास केलेला आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 44. अहो बत महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यत्राज्य सुखलोभेन हन्तुं स्वजनमत्यताः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. हरे कृष्ण. श्री कृष्ण. आता इथे त्याला वाटत आहे की कुळधर्म नष्ट झालेल्यांना नरकात खितपत पडावं लागतं अशी धारणा अर्जुनाची आहे आणि मग पूर्वजांच्या या नरकवासाला कारणीभूत होईल मी आणि मग पूर्वजांना नरकात धाडण्याचं पाप हातून घडल्याने मलाही नरकात जावं लागेल अशा प्रकारे इथे तो म्हणत आहे. यदीमाम प्रतीकारम शस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्यस्तात्मे क्षेमतरं भवेत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माताजी ते दिसत नाहीये थोडं. अं, एक सेकंद. चालेल. दिसतंय हरे का? कृष्ण. हा, हरे चालेल. कृष्ण. कृष्ण. शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्याच निशस्त्र आणि प्रतिकार न करण्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. हरे हरे कृष्ण. आता शस्त्रधारी जे काही धृतराष्ट्राचं हे काही त्यांनी वर्णन केलेलं आहे मग त्याच्यामध्ये इथे अर्जुनाचा जो काही संपूर्ण तो मोहाने ग्रस्त झाला आहे कशा प्रकारे त्यांनी जी कारणं दिली आहे. आणि अर्जुन तर मुळात कसा आहे, एक महाप्रतापी योद्धा आहे आणि मग मोहाने मग त्याला त्याच्या क्षमतेचा विसर पडलाय आणि मग तो अनेक प्रकारचे जे तर्क वितर्क करतो आणि इथे या गोष्टी वर्णन करून सांगत आहे की कशा प्रकारे मग माझी हत्या जर केली तर मग ते अतिशय चांगलं होईल. म्हणजे युद्धापेक्षा तर त्याला आता मृत्यू बरा वाटतोय आणि अशा प्रकारे तो आत्महत्येला कुठेतरी प्रेरित झालेला आहे. मग पुढे जाऊन बघूया संजय काय म्हणत आहे मग. एवमुक्त्वा अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य सशरैचापं शोक संविघ्न मानसः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. संजय म्हणाला, रणभूमीवर या बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आणि हे सर्व जे काही वर्णन आहे मग आता हे सर्व जे काही संजय ऐकत आहे आणि धृतराष्ट्राला सांगत आहे मग या शस्त्ररहित मला धृतराष्ट्र पुत्रांनी मारलं तर ते सुद्धा माझ्यासाठी योग्य आहे हे सर्व. मग तो मोहाच्या नैराश्याच्या या गर्तेमध्ये सापडलेला आणि मग जे मोहग्रस्त अर्जुनाच्या हातून काय झालेलं, धनुष्य गळून पडला आणि तो काय केला आहे, रथात खाली बसला आहे. हे कोण सांगत आहे, संजय सांगत आहे धृतराष्ट्राला. आणि मग भगवंत काय करतात, इथे अर्जुनाला युद्धासाठी आज्ञा देतात का लगेच सांगतात का, नाही. मग भगवंतांनी युद्ध थांबवण्याचं तर आधीच आरंभीत जेव्हा कृष्ण शिष्टाई आपण पाहिली जाणून घेतली होती की महाभारतातही आपल्याला तो प्रसंग येतो, तर तेव्हा तर भगवंतांनी तो प्रयत्न आटोकाट केला होता. भगवंतांना तर मुळात युद्ध नकोच होतं. ते स्वतः दूत बनून गेलेले होते आणि युद्ध टाळण्याचा संपूर्ण प्रयत्न त्यांनी केलेला होता. पण दुर्योधन मात्र तेव्हा अडूनच बसला होता आणि म्हणून अशा आतताईंना समूळ नष्ट करणे हाच धर्म आहे असं आता भगवंत अर्जुनाला पुढील अध्यायामध्ये सांगत आहेत. अशा प्रकारे हा आपण अध्याय इथे पूर्ण केलेला आहे. आणि
भगवद्गीतेच्या या अर्जुन विषाद योग या पहिल्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य इथे संपन्न होत आहे. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूयात. हरे कृष्ण, हरी बोल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय आहे की मोह हेच सर्व समस्येचं कारण आहे. अशा प्रकारे पहिला अध्याय आपल्याला हेच शिकवतो की मोह मुळात कसलाही वाईट असो किंवा चांगला असो त्याच्यामध्ये मोह नसावा. अर्जुनाला जो मोह झाला आणि त्याच्यामध्ये त्याला काय वाटत होतं की त्याला युद्धाचं कर्मच नको होतं, तो कर्माचा त्याग करायला पाहत होता, कर्माच्या बंधनात अडकलेला, आणि ही कुठेतरी पळवाट होती. तर आयुष्यात बघा तणाव वाटला की आपण ही पळवाटा शोधतोच. मग कर्म वाचून तर मनुष्य एक क्षणभरही राहू शकत नाही. पुढे जाऊन त्याचा विस्तार आहे, मग ते आपण बघणार आहोत. आणि मग यावर उपाय भगवंतांनी उद्याचा जो दुसरा अध्याय आहे सांख्ययोग त्यामध्ये सांगून दिलेला आहे. तेव्हा कर्माचा त्याग करण्याची आवश्यकता आहे का? मग कशा प्रकारे भगवंत सांगतात, मग तो उपदेश जो आहे तो आपण पाहणार आहोत. रेकॉर्डिंग थांबवते. हरे कृष्ण, हरी बोल.